राज्यातील सत्ताधारी भाजप शिवसेनेशी मुकाबला करण्यासाठी एकत्र आलेल्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि अन्य लहान पक्षांचा समावेश असलेल्या महाआघाडी आणि जागा वाटपाची आज अधिकृत घोषणा करण्यात येणार आहे। तरीही आघाडीतील जागा वाटपाचा घोळ हा अद्यापही मिटलेला नाहीये। काँग्रेसने दोन तर राष्ट्रवादीने त्यांच्या कोट्यातील एक जागा मित्रपक्षांसाठी सोडण्याचा निर्णय घेतला आहे। काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या पुढाकारातून लोकसभा आणि पुढे विधानसभा निवडणुकीसाठी भाजप शिवसेनेच्या विरोधात भक्कम अशी महाआघाडी उभी करण्याचे प्रयत्न गेल्या 6 महिन्यांपासून सुरू होते। प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन आघाडी, शेकाप, माकप, भाकप, समाजवादी पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, बसपा, बहुजन विकास आघाडी आणि रिपब्लिकन पक्षाच्या अन्य गटांना एकत्र करून महाआघाडी उभारण्याचे प्रयत्न होते। प्रकाश आंबेडकर यांनी वेगवेगळ्या अटी घालून महाआघाडीत सहभागी होण्याचे टाळले। तसेच वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र निवडणुका लढणार असल्याचं जाहीर केलं। त्यांनी महाआघाडीपासून आधीच फारकत घेतली आहे। राज्यात बसपा बरोबर युती करण्याची काँग्रेसची इच्छा होती, कारण राज्यात बसपाची हक्काची मते आहे। बसपा बरोबर आल्यास विदर्भात काही जागांवर फायदा झाला असता, मात्र उत्तर प्रदेशाचं कित्ता गिरवत राज्यात बसपने फक्त सपा बरोबर युती करण्याचं जाहीर केलं। समाजवादी पार्टीने एका जागेची अपेक्षा व्यक्त केली होती। सपाची मुळातच ताकद ही मर्यादित असल्यामुळे कोणतीही जागा सोडायची यावर आघाडीतच एकमत झालं नाही, यामुळे सपाने देखील बसपाशी हात मिळवणी केली आहे। स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दोन जागांचा आग्रह कायम ठेवला। त्यांच्यासाठी हातकणंगले मतदारसंघ सोडण्यास आघाडीने तयारी दर्शवली, पण दुसऱ्या जागेवर ते आग्रही राहिल्यानं शेवटी सांगलीची जागा सोडण्यास काँग्रेस तयार झाली। मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं दिंडोरी किंवा पालघरचा आग्रह धरला होता। त्याबाबत वाटाघाटी सुरू असतानाच राष्ट्रवादी काँग्रेसने तेथे आपला उमेदवार जाहीर केला। परिणामी माकपने आघाडीत सहभागी होण्याचे टाळले आहे। पालघर मतदारसंघात हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीला काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या वतीनं पाठिंबा देण्यात येणार आहे। काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीत काँग्रेस 26 तर राष्ट्रवादीच्या वाट्याला 22 जागा आल्या आहेत। काँग्रेस आणि राष्ट्रवादीने आपापल्या कोट्यातील जागा मित्र पक्षांना सोडायच्या आहेत।